वाढत्या उन्हाळ्यामुळे विद्यार्थ्यांना थंड पेय देण्याच्या सूचना आता शाळांना देण्यात आल्या। महसूल मंत्रालयाच्या आपत्ती व्यवस्थापनाने या सूचना दिल्या। हा निर्णय आता वादात सापडलाय। थंड पेय खरेदीसाठी पैसा आणायचा कुठून असा प्रश्न शाळेमधल्या मुख्याध्यापकांना पडला। जिल्हा परिषद शाळांना आधीच शालेय पोषण आहार आणि इतर साहित्य खरेदीसाठी मिळणारे अनुदान वेळेत मिळत नसल्याने आता विद्यार्थ्यांना थंड पेय देण्यासाठी लागणारा पैसा आणायचा कुठून असा प्रश्न उपस्थित केला जातो। शेतकऱ्याचे मुलं आहेत, गोरगरिबाचे मुलं आहेत, कष्टकऱ्याचे मुलं आहेत, हे विद्यार्थी सर्व गरीब आहेत आणि यांना पाण्याची किंवा थंड पेय, ताक असेल किंवा सरबत असेल याची सोय शासनाने करावी व याचा मोबदला शासनाने अगोदर मुख्याध्यापक किंवा इतर कोणत्या यंत्रणेकडे द्यायचे हे शासनाने द्यावे अशी आमची प्रहार शिक्षक संघटनेची मागणी आहे।